हाय फ्रेंड्स, सुनीताच रेसिपी कॉर्नरमध्ये तुमचं मनापासून खूप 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 स्वागत. रेसिपीज ज्या आहेत त्या थोड्याशा मागे पुढे होत आहेत, कधी येत आहेत म्हणजे तसं येतच आहेत, पण एखाद्या वेळेस एखादी रेसिपी नाही येत. त्याचं कारण असं आहे की मी केलेलं आहे स्कूल जॉईन. त्यामुळे माझा जाण्याचा आणि येण्याचा टायमिंग जो आहे तो त्या टायमामध्ये जसं मॅनेज होतं तसं रेसिपी मी शूट करून अपलोड करत असते. सो प्लीज तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर रेसिपीला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून मी ह्या रेसिपी शूट करत असते. सो प्लीज सपोर्ट मी आणि भरपूर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंटसुद्धा करा. आणि तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील ते पण मला कमेंट करून सांगा. तर आजची जी रेसिपी आहे ती खूप छान होणार आहे. या रेसिपीसाठी तुम्ही रात्रीच्या ज्या शिळ्या चपात्या असतात त्या वापरू शकता, किंवा मग सकाळची चपाती तुम्ही संध्याकाळी खात नसाल तर तीसुद्धा चपाती तुम्ही इथे या रेसिपीसाठी वापरू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अतिशय साधी पण एकदम युनिक अशी ही रेसिपी होणार आहे. खूप छान होणार आहे, सर्वांना आवडणार आहे. नेहमी शिळ्या पोळींचा आपण चिवडा करतो किंवा मग इतर काही करतो त्याच्यापेक्षा खूप वेगळी अशी रेसिपी होणार आहे आपली. सो इथे आपण रेसिपीला स्टार्ट करूया. आता काय करायचं, इथे घेतलेल्या आहेत मी सकाळच्या 2 चपात्या आहेत माझ्या ह्या. आता या चपात्याची मी काप करून घेणार आहे. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजणार की आपला चपातीपासून किती छान इथे एक नवीन डिश तयार होते. सो आता इथे मी असे चौकोन किंवा चोतकोर म्हणतात त्याला, असे करून घेतलेले आहेत. आणि हे आपल्याला तेलावर फ्राय करायचे आहेत. आणि मग त्याच्या पुढे काय करायचं हे आपण बघूयात. आता आपण जे चपातीचे त्रिकोणी तुकडे करून घेतलेले आहेत हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे. फ्राय करायसाठी मी साईडला तेलसुद्धा गरम करून घेतलेलं आहे. ते तेलामध्ये छानपैकी आपल्याला ह्या छान खरपूस होईपर्यंत फ्राय करून घ्यायच्या आहे. चिमट्याच्या साहाय्याने तुम्ही त्या पलटत छानपैकी फ्राय करून घ्या. तुमच्या ॲट ए टाईम जेवढे त्रिकोण बसतील तेवढे तुम्ही तळून घ्या. आणि तळताना गॅसचा वेग आपल्याला मीडियम टू हाय ठेवायचा आहे. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची की जास्त काळसर कलर त्याला येऊ द्यायचं नाही आहे, पण आपल्याला ही जी चपाती आहे ती एकदम कुरकुरीत करून घ्यायची आहे. सो आता छानपैकी हे मी कुरकुरीत करून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या चपातीला छानपैकी मस्त कलर आलेला आहे आणि छानपैकी त्या कुरकुरीत झालेल्या आहेत. हे आपण आता यातलं एक्स्ट्राचं जे तेल आहे ते तेल काढून घेऊया आणि हे आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि राहिलेले जे त्रिकोण आहेत ते मी सेम याच पद्धतीने तळून घेणार आहे. आणि नंतर काय करायचं आहे ते आपण बघूयात. तर इथे आपले चपातीचे सर्व तुकडे मी छानपैकी तळून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला लास्ट बॅच आहे. गॅस इथे ऑफ करायचं आणि हे डिशमध्ये काढून घ्यायचं. आणि हे जे तुकडे आहेत हे आपल्याला प्रॉपर थंडे करून घ्यायचे. बघा किती छान दिसत आहेत दिसायला. असेच खायला हे खूप कुरकुरीत लागतात, पण आपण यापेक्षाही सुद्धा छान मस्त डिश बनवणार आहे. सो आता ह्या आपण प्रॉपर थंड करून घेऊयात आणि तोपर्यंत काय करायचं ते बघूयात, म्हणजे हे पण छानपैकी थंड होईल. आपले पोळीचे तुकडे थंड होत आहेत तोपर्यंत आपल्याला इथे आणखी काही करायचं. त्यासाठी मी ते एक बाऊल घेतलेला आहे. त्या बाऊलमध्ये सर्वात पहिले मी एक बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करते. त्यानंतर त्यामध्ये मी बारीक चिरलेला मीडियम साईजचा एक कांदा ॲड करते. त्यामधलं थोडं गार्निशिंगसाठी ठेवणार आहे. सोबतच आपल्याला त्यामध्येच कोथिंबीर ॲड करायची आहे. चवीनुसार तुम्ही त्यामध्ये लाल तिखट ॲड करा, तुम्हाला तिखट किती आवडतं त्या प्रमाणात. सोबतच आपल्याला त्यामध्ये मीठसुद्धा ॲड करायचं आहे. अंदाजे आपल्या चपात्या केवढ्या आहेत त्यानुसार त्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये अर्ध्या लिंबाचा रससुद्धा ॲड करायचा आहे. त्यामध्येच आपल्याला थोडासा चाट मसालासुद्धा ॲड करायचा आहे. आणि हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशी मस्त चटपटीत आपली रेसिपी इथे तयार होणार आहे. हे छान मिक्स करून झालं की आपण हे साईडला ठेवून देऊयात.
आणि आपण जी चपाती फ्राय करून ठेवलेली आहे ती एकदम थंड झालेली आहे आणि छानपैकी कडक झालेली आहे. बघा तुम्हाला आवाज येत असेल. आता आपल्याला याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. खूप बारीक नाहीच करायचे तुकडे, हाताच्या सहाय्याने छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे. खूप जाड पण नको आणि खूप बारीक पण नको आहे. बघा तुम्हाला मी चपाती इथे मोडते, त्यावरून तुम्हाला आवाज येत असेल की आपण किती कुरकुरीत पण एकदम काळं अशी चपाती करून नाही घेतलेली. कुरकुरीत तर करून घेतली आहे, पण त्याचा कलर जो आहे तो आपण जास्त काळपट असा नाही बनवलेला. सो आता हे सर्व चपाती जी आहे त्याचे मी असे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे. इथे बघू शकता जे आपण चपाती फ्राय करून घेतली होती त्याचे असे बारीक तुकडे केलेले आहेत. खूप बारीक नाही करायचे, नाहीतर मग ते त्याची खाताना मजा येत नाही. आता तुम्हाला थोडासा अंदाज आला असेल की आपण काय बनवतो. आता हे तुकडे आपल्याला ॲड करायचे. आपण जे टोमॅटो आणि कांदा वगैरे मिक्स करून घेतलेला आहे त्यामध्ये थोडक्यात आपण काय बनवतो आहे तर आपण बनवतो आहे उरलेली जी शिडी चपाती असते त्या चपातीपासून मस्त एक चाटचा पदार्थ ते म्हणजे चपाती भेळ. आणि हे आपल्याला छानपैकी आता मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून झालं की शेवटी आपण त्यामध्ये ॲड करणार आहे भरपूर असे बारीक शेव. कारण भेळ म्हटली म्हणजे बारीक शेव हे येणारच. दिसायलाही सुंदर आणि खायला त्यापेक्षा अतिशय सुंदर. आणि परत यावर मी थोडंसं लिंबू जे आहे ते आणखी पिळणार आहे, म्हणजे टेस्ट जी आहे ती त्याची वाढेल. आणि एकदा छान मिक्स करू आणि आपण लगेच हे सर्व करूया. तर इथे आपण आपली भेळ जी आहे ती सर्व करूया. त्यासाठी मी एक स्टीलची डिश घेतलेली आहे. त्या डिशमध्ये छानपैकी आपण तयार केलेली भेळ आपल्याला काढून घ्यायची. त्यावर मी घालते चिंचेची चटणी. चिंचेची चटणी टाकणं बिलकुल ऑप्शनल आहे, कारण आपण लिंबू त्यामध्ये ॲड केलेला आहे, चाट मसालासुद्धा ॲड केलेला आहे, त्यामुळे ते ऑलरेडी चटपटीतच होणार आहे. पण आता इथे चिंचेची चटणी माझ्याकडे होती म्हणून मी ॲड करते. तुम्ही नाही ॲड केली तरीही चालेल. त्यानंतर आपण त्यामध्ये थोडासा वरून बारीक चिरलेला कांदा टाकूया. सोबतच टोमॅटो आहे ते पण टाकूया. सोबतच इथे थोडंसं लाल तिखट वरून मी भुरभुरते, म्हणजे जे आपण टोमॅटो आणि कांदा ॲड केलेला आहे त्यावर ते व्यवस्थित लागेल. आणि त्यासोबतच थोडंसं वरून नमक, भरपूर असे बारीक शेव, आणि सर्वात शेवटी आपल्याला त्यावर वरून परत थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची. इथे आपली मस्तपैकी चटपटीत वेगळीच चपातीची जी भेळ आहे ती तयार आहे. नक्कीच ही भेळ तुम्ही ट्राय करा. यामुळे काय होईल की आपली शिडी चपाती जी आहे ती वाया जाणार नाही. आणि प्रत्येक वेळी आपण जी भेळ करतो मुरमुऱ्यांची त्या भेळीपेक्षा ही भेळ तुम्हाला वेगळी वाटेल. नक्कीच आवडेल, नक्कीच ट्राय करा. आणि आजची जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलवर अजून तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि त्या शेजारी असलेलं घंटीचं बटन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या सर्व व्हिडिओचं नोटिफिकेशन येऊन जाईल आणि तुम्ही माझा कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही. तर चला, आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून खूप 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 धन्यवाद. आणि आपण नंतर भेटूया अशा छान आणि मस्त रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.